नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र देशपांडे आपल्या सर्वांचं आयुर्वेदा अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आपण जाणता की मी आयुर्वेदिक चिकित्सा आणि शारीरक्रिया या विषयांमध्ये MD असून पेड ऑनलाईन कन्सल्टेशनसाठी आपण 9226810630 यावरती जरूर व्हॉट्सॲप करू शकता. आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून या स्वरूपाची ही मालिका आहे, परंतु इंग्रजी, हिंदी, गुजराती, जर्मन, स्पॅनिश, इटालियन सर्व प्रकारची सबटायटल्स उपलब्ध आहेत. आजचं आपलं औषध आहे ते म्हणजे उन्माद गजकेसरी. नावामधूनच बऱ्याचशा गोष्टी लक्षात येत आहेत. उन्माद याला अर्वाचीन विज्ञानामध्ये हिस्टेरिया असं म्हणतात. तर जेव्हा मानसिक प्रचंड ताण असतो किंवा काही अडीअडचणी असतात, अशा व्यक्तींना अधूनमधून कन्व्हल्जन्स किंवा फिट्स किंवा फेफरे येत असतात आणि त्याला आपण हिस्टेरिया किंवा उन्माद असा आजार म्हणतो. फक्त या ठिकाणी एक लक्षात घ्या की आपल्याला व्यवहारामध्ये 2 प्रकारचे रुग्ण पाहावयास सापडतात. या दोन्ही आजारांच्यामध्ये फिट्स येत असतात. एका आजाराचं नाव आहे अपस्मार म्हणजेच एपिलेप्सी आणि दुसरा आजार आहे हिस्टेरिया म्हणजेच उन्माद. मित्रांनो, एपिलेप्सी हा अधिकतर शारीरिक स्वरूपाचा आजार आहे. एपिलेप्सीमध्ये मेंदूच्या इलेक्ट्रिकल सर्किट्समध्ये काही प्रॉब्लेम्स असतात आणि त्याच्यामुळे तो एक शारीरिक व्याधी आहे. परंतु हिस्टेरिया याच्यामध्ये सर्व केलेली तपासणी जी असते, मग ती EEG असेल किंवा अन्य कोणत्याही तपासण्या, या सर्व प्राकृत म्हणजे नॉर्मल आढळतात. पण रुग्णाला अधूनमधून फिट्स येणं, फेफरे येणं, कन्व्हल्जन्स येणं असा त्रास होतच असतो. म्हणजे कन्व्हल्जन हा एक मुद्दा एपिलेप्सी आणि हिस्टेरिया या दोनही आजारांच्या मध्ये सामायिक असला तरी एक आजार शारीरिक स्वरूपाचा आहे आणि दुसरा आजार हा मानसिक स्वरूपाचा आहे. त्यामुळे आज आपण हे जे उन्माद गजकेसरी औषध आहे ते मानसिक ताणामुळे निर्माण होणाऱ्या फिट्ससाठी किंवा हिस्टेरियासाठी वापरण्यात येणारं औषध आहे. पण मित्रांनो, नेहमीप्रमाणे आयुर्वेद जेव्हा उपचार करतो तेव्हा असं वारंवार सांगतो की मूळ कारणांचा शोध घेऊन ती कारणं टाळण्याचा प्रयत्न केला तरच औषधींचा उपयोग होणार आहे. आता मानसिक आजार आणि त्याचा पाठीमागचा ताण हा वैद्याचा किंवा नातेवाईकांच्या मार्फत ते शोधून काढणं हे अत्यंत गरजेचं आहे. हा ताण घरातल्या काही नातेसंबंधांच्या अडचणीमुळे आहे का, हा ताण जिथे तो नोकरी व्यवसाय काही करतो तिथल्या काही गोष्टींमुळे आहे, आर्थिक ताण आहे का आजारपणाचा ताण आहे. आणि अशा वेळेला रुग्णाला एक प्रकारे मानसिक आजारांसाठी सांगितलेले सत्वावजय नावाचे उपचार करावे लागतात, ज्याच्यामध्ये माणसाच्या मनातील सत्वगुणाची वाढ करण्याचे प्रयत्न वैद्यमंडळी आश्वासन चिकित्सेद्वारे किंवा काउन्सेलिंगद्वारे करत असतात. आणि हे करता करता त्याच्या जोडीला गरज पडेल त्याप्रमाणे पंचकर्म उपचारांपैकी अभ्यंग म्हणजे सर्व शरीराला तेलाने मालिश करणं हा अत्यंत फायदेशीर उपाय आहे. आणि त्याच्या जोडीला ज्याला आम्ही शिरोधारा असं म्हणतो, डोक्यावरती तेलाची धार धरणं, हाही उपचार मानसिक व्याधींच्या मध्ये अत्यंत लाभकारी ठरतो. आता भगवद्गीतेपासून आयुर्वेदामध्ये सगळीकडे असं सांगण्यात आलेलं आहे की आपले जे जेवण असतं त्याचे 3 प्रकार पडतात: सात्विक आहार, राजसिक आहार आणि तामसिक आहार. तर या सर्वसाधारणपणे हिस्टेरिया, उन्माद अशा प्रकारच्या मानसिक व्याधींच्या मध्ये रुग्णाचा आहार कसा आहे, काय आहे, यावर सुद्धा लक्ष ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. सात्विक म्हणजे ताजा, गरम असे अन्नपदार्थ, पचण्याला हलके
आणि मधुर चवी प्रधान असा आहार असला पाहिजे. ज्या रुग्णांच्यामध्ये खाण्याच्या वेळा अनियमित असतात, मध्यरात्री जी लोक खातात, ज्याला आम्ही राक्षस काळी भोजन असं म्हणतो, त्याचाही परिणाम तुमच्या मनावरती होत असतो, हे विसरायचं नाही. त्याच्यामुळे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे अति तिखट, अति आंबट आणि अति खारट या प्रकारच्या खाण्याला राजसिक आणि तामसिक आहार म्हटलं जातं. अत्यधिक प्रमाणात रेड मीठ अशा प्रकारचं मांसाहार करणं, अति प्रमाणात मद्यपान करणं, धूम्रपान करणं या सर्वच गोष्टींच्यामुळे मनाचा सत्व गुण कमी होतो आणि रज आणि तमगुणांची वाढ झाल्यामुळे उन्माद म्हणजेच हिस्टेरियासारखा त्रास होऊ शकतो. मित्रांनो, ही पार्श्वभूमी अशासाठी सांगितली की आपल्या मनात एक पक्की कल्पना पाहिजे की नुसत्याच गोळ्यांची माहिती घेण्याच्या जोडीला त्या आजाराचं स्वरूप लक्षात घेणं अत्यावश्यक आहे. उन्माद गजकेसरी या औषधामध्ये प्राधान्याने पारा, गंधक, मनश्शेळ आणि धोत्रा अशा प्रकारची घटकद्रव्य आहेत आणि याला वेखंडाचा काढा आणि रासनादी काढा याच्या भावना दिलेल्या आहेत. आत्ताच मी सांगितल्याप्रमाणे उन्माद आणि अपस्मार या व्याधींपैकी उन्मादावरचं हे आत्ताचं उन्माद गजकेसरी हे औषध आहे. उन्मादाचा ज्याला आपण म्हणतो की मोठ्या प्रमाणात अर्थ काढायचा झाला तर वेड लागणं, तसंच बुद्धीचं जे अधिष्ठान आहे, मनाचं जे अधिष्ठान आहे, अशा प्रकारच्या इंद्रियांची विकृती होणं हा याच्यामधला ज्याला विकृतीचा भाग समजता येईल. रज आणि तम या मानसिक दोषांची वृद्धी होते आणि सत्व गुण कमी व्हायला लागतो. विषम गुणांनी वाढलेला वातदोष ही उन्मादाची विकृती घडवून आणतो, म्हणजेच हिस्टेरिया. मनश्शीळ, धोत्रा, वेखंड, रासना ही सर्वच द्रव्य उत्कृष्ट वातघ्न म्हणून समजली जातात. प्रकुपित वाताचं शमन झाल्याने आपोआपच मानसदोष कमी कमी होत जातात. मनश्शेळ आणि वेखंड ही द्रव्य मनावर कार्य करणारी म्हणूनही प्रसिद्ध आहेत. उन्मादामध्ये नाकात औषधी द्रव्य घालणं, ज्याला नस्य चिकित्सा म्हणतात, ती सुद्धा फायदेशीर असते. रुग्णाला आत्मज्ञान करून देणं, धीर देणं इत्यादी अनेक उपचार या उन्मादामध्ये करावे लागतात. पण या सर्व उपक्रमांच्या जोडीला पोटात देण्यासाठी उन्माद गजकेसरी वापरल्याने निश्चितपणाने फायदा मिळतो. सर्वसाधारणपणे एक गोळी 125 मिलीग्रॅमची असते आणि 2 ते 3 गोळ्या दिवसातून 2 किंवा 3 वेळेला रोगस्थितीनुसार दिल्या जातात आणि याचं अनुपान हे तूप, साखर आणि मध असं केलं जातं. माझ्या मित्रांनो, अशाच प्रकारे अनेक आयुर्वेदिक औषधांची माहिती मराठीमधून समजून घेण्यासाठी कृपया व्हिडिओ लाईक, शेअर करा आणि आयुर्वेदा अकॅडमी चॅनल सबस्क्राईब करा, अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. धन्यवाद.